मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत। मी भरत पाटील, कोल्हापूर। तर मी आज आमच्या कोल्हापूरपासून एक 10 किलोमीटर अंतरावरती एक बाजारपेठ आहे, कळेगाव। तर त्या कळेगावी गेलो होतो आणि तिकडून येताना हा जोराचा जो पाऊस सुरू झाला, अचानक पाऊस सुरू झाल्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक रोडवरती कमी दिसते प्रमाणात। अशा पद्धतीनं या मोठ्या पावसामध्ये त्या ठिकाणी वाहन चालवण्यासाठी देखील थोडीशी अडचण येते, त्यामुळे मी थोडंसं सावकाश चालवलं। आता थोडीशी उघडीप झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता बाहेर की कशा पद्धतीने त्या ठिकाणी आत्ताच थोडंसं पाऊस कमी आलेला आहे। आणि सगळीकडं बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आपण या ठिकाणी पाहू शकतो। कोल्हापूर जिल्ह्यामधले जेवढे काही छोटे बंधारे आहेत ते आता सध्या म्हणजे 30 ते 35 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत। आज तारीख आहे 9/8/2022 आणि या 2 दिवसामध्ये जो पाऊस लागलेला आहे कोल्हापूर शहरामध्ये किंवा परिसरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे। आणि आज थोडीशी उघडीप दिलेली होती सकाळी, पण त्या ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस लागत आहे। तरी कोल्हापूर जिल्ह्याला या ठिकाणी पूर परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि जिल्हा प्रशासनाकडून देखील जी नदीकाठची गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे। आणि अशा पद्धतीनं हा पाऊस सुरू आहे कोल्हापूर। आणि हा परिसर जर बघितला तर अतिशय सुंदर असा परिसर, म्हणजे थोडंसं कोकण टच असल्यामुळं आमची इकडची गावं जी आहेत कोल्हापूरच्या शेजारची अतिशय सुंदर गावं तुम्हाला बघायला मिळतील। शेती देखील भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी केली जाते आणि प्रत्येकाला शेती देखील त्या ठिकाणी अगदी साजेशीपूर्वक अशी त्या ठिकाणी शेती आहे। शेतीला जोड व्यवसाय जो आहे तो जनावरे पाळणे। आता या ठिकाणी मित्रांनो आपण बघतो भोगावती नदीच्या पुलावरती आता आपण जात आहोत आणि हे जे पाणी दिसतं साईडला म्हणजे हा पुराचंच जे पाणी आहे, या साईडला पण तुम्ही बघू शकता। आणि आणखीन जर पाऊस लागला आज या मोठ्या प्रमाणामध्ये जर पाऊस लागला तर हे पाणी मित्रांनो रस्त्यावर येऊ शकते। त्यामुळं मी एक विनंती करतो देवाला की त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण थोडंसं कमी यावं आणि पाणी रस्त्यावरती येऊ नये, कारण सगळ्यांचंच त्या ठिकाणी नुकसान होतं, शेतीचं नुकसान होतं, त्याचबरोबर जे कामावरती ड्युटीवरती जाणारे असतात त्यांच्यासाठी देखील त्या ठिकाणी ते नुकसानाचं असतं। आणि अशा पद्धतीनं मी आता ड्रायव्हिंग करत त्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहे। सुंदर व्हिडिओ त्या ठिकाणी होईल अशी माझी अपेक्षा आहे। आता आपण 2 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी भोगावती नदीच्या पुलावरती आपण जात आहोत। सगळ्यांना इकडे एकदा येऊन बघा, कोल्हापूर शहराच्या आजूबाजूला जी खेडेगाव आहे त्या खेडेगावामध्ये येऊ शकता। या साईडला फुल्ल झालेली आहे आणि अशा या वातावरणामध्ये त्या ठिकाणी मी ही गाडी घेऊन चाललेलो आहे। तर आता पाऊस आज दिवसभराच्या वातावरणामध्ये बघितलं तर सकाळपासून आज पाऊस थोडासा कमी आहे। आज तारीख आहे 9/8/2022, आज क्रांती दिन आहे आणि या दिवशी आज पाऊस इतक्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लागला आहे। आपण बघितलं तर या 2 दिवसामध्येच त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण इतकं होतं की या 2 दिवसामध्ये या पावसाच्या प्रमाणामध्ये काय झालेलं आहे की एवढं पाणी त्या ठिकाणी वाढलेलं आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण पावसाचं प्रमाण असल्यामुळं सगळीकडचे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढे छोटे छोटे बंधारे आहेत, एक 30-40 बंधारे, ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत। त्यामुळं त्या गावांचा जो संपर्क आहे तो संपर्क पूर्णपणे त्या ठिकाणी तुटलेला आहे। आता मी नागदेवाडी या गावाच्या शेजारी आलो आहे। तर या ठिकाणी एक महादेव मंदिर तुम्हाला दिसते, सुंदर असं महादेव मंदिर आहे या साईडला दिसतं तुम्हाला। आणि अशा या पूर्ण वातावरणामध्ये मी आता घरी चाललेलो आहे। तर मित्रांनो असेच आपण एक नवीन व्हिडिओ बनवत जाऊ आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील अशी माझी अपेक्षा आहे। आणि खरंच मला तुमचा प्रतिसाद हवा आहे आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी।
आणि मी आता बालिंगे गावामध्ये आलो. बालिंग्यापासून माझं 2 किलोमीटर गाव आहे पाडी. आणि त्या गावामध्ये त्या ठिकाणी गावचं जर आमचं वातावरण बघितलं तर अतिशय सुंदर आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण. गावामध्ये आमच्या मंदिरं भरपूर आहेत आणि सकाळचं जे पहाटेचं वातावरण असतं ते अतिशय सुंदर असं वातावरण असतं. थोडंसं मला आता ड्रायव्हिंग करायला प्रॉब्लेम होत आहे त्यामुळे मी बंद करत आहे व्हिडिओ. मित्रांनो